कैलासवासी सुशील भास्कर गाडगावकर यांच्या स्मरणार्थ शार्दूल सुनील गाडगावकर
यांकडून 500 रुपयाचा पारितोषिक आलाय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रखुमाई वल्लभा पांडुरंगा राईच्या वल्लभा पावे जीवन. रखुमाई वल्लभा पांडुरंगा राईच्या वल्लभा पावे
अवघ्या जगती पसरली साऱ्या संतांची सन्माननीय आषाढी
आषाढी कार्तिकी गात सुरा आषाढी कार्तिकी गात सन्मान्य सुरेश आत्माराम गडगावकर याचकडून 100 रुपये, त्याचप्रमाणे स्वाती गडगावकर गोंसरी हिसकडून 100 रुपये, 100 रुपयाचा पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दादा आबा तुला बोलतात दादा जेवलं नाही ते बघ आणि तुला मंडळासाठी 200 रुपयाचा पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विठ्ठला धाव पावरे विठ्ठला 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 धाव पावरे धाव रूप ते साव विठ्ठला धाव रूप ते साव
एकदा दे दर्शन रमावया पांडुरंग रे विठ्ठला रमावया पांडुरंग रे पंढरीची वाट पाहुले चालती पंढरीची वाट पाहुले चालती पंढरीची वाट पाहुले चालती पंढरीची वाट संसारात सोडून या गाठ संसारात सोडून या गाठ पाहुले चालती पंढरीची वाट पाहुले चालती पंढरीची वाट विठ्ठला
विनीत गोविंद घाडगावकर आणि अथर्व शशिकांत घाडगावकर यांच्याकडून बघा 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे नंदा घाडगावकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे विश्वनाथ बाळकृष्ण घाडगावकर आमचे पकवाजवादक भूषण घाडगावकर यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कॉर्नरला रे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची आम्ही भाग्यवान आनंदाने जाणार फुलाचे हरवून दत्ताची पालखी फुलाचे हरवून दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी रक्ताची आरात सात मखमली रक्ताची आरात सात मखमली त्यावर सुगंधी फुले गोडवली गुरु कवळ चंदना सारखी गुरु कवळ चंदना सारखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या दत्ता
अक्कलकोट स्वामींची पालकी निघाली, पालकीत शोभते स्वामी राजमाऊली. अक्कलकोट स्वामींची पालकी निघाली, पालकीत शोभते स्वामी राजमाऊली. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञान राजमाऊली
विठ्ठल. सन्मान्य लावण्यवती गणपत गाडीगावकर हीच माऊली आली घरा जगदंबा माझी माऊली आली घरा माऊली आली घरा जगदंबा माझी माऊली आली घरा अम्बा माझी माऊली आली घरा अंबाबाई शिवनेरीने तुळजापूरची अंबाबाई जगदंबा माझी माऊली आली घरा देवा तुझं तुझ्यार
शुभांगी बाळकृष्ण घाडीगावकर हिसकडून 100 रुपये. कैलासवासी संतोष बुवा घाडीगावकर यांचे मंगळार्थ 100 रुपये. त्याचप्रमाणे सुहास सकाराम घाडीगावकर याकडून 200 रुपये. 400 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मला जळला छंद आता, मला जळला छंद आता, हरीच्या गोडनामा मला जळला छंद हरीच्या
पंडित हो प्रभु चरणी संबंध भक्ति प्रेमाचा प्रभु चरणी संबंध भक्ति प्रेमाचा पंडित हो प्रभु चरणी नंदा घरता नंदा घरता गोविंद या तुई गोपाल या गोविंद या तुई गोपाल या
बॅटरी शेअर कर. असं जर झालं बॅटरी शेअर कर. नियर बाय शेअर कर. असं जर लॉग झालं लॉग झालं तर कसं जे वर ढकल ना असं येतो तेव्हा असं लॉक कर आणि वर ढकल. सेटिंग टक्केवारी बघून बरोबर एका गाण्याला स्टॉप ते क्लिअर केलं. ते दिसायला नको. नमो विठ्ठला नमो माय बापा. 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 नमो रुक्मिणी नमो माय गंगा. नमो रुक्मिणी थोडी बॉडी पण दिसत नाही. नमो नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
हरी कवरला अनादि सिद्ध पंढरपूर वासी श्री मंडळनाथ रामकृष्ण उच्चारा रामकृष्ण उच्चारा रामकृष्ण उच्चारा रामकृष्ण उच्चारा देवाच्या भेटी रे देव भेटणाया द्यावाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटणाया द्यावाटे रे ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटणाया द्यावाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटणाया द्यावाटे ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम रामकृष्ण उच्चारा रामकृष्ण उच्चारा रामकृष्ण उच्चारा
Madre
करता तू दुःख हरता तू सुख करता दुःख हरता सुख करता करविता सुख करता करविता मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया गणपती बाप्पा Thank you.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला पांडुरंगा माय बापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला Bye.
जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला विठ्ठला माया विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला तुझ्या नावाविना नसतं काही नाव विठ्ठला तुझ्या नावाविना नसतं काही नाव विठ्ठला जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला जीव झाला काचा विश्वरूप नाव विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला